श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ जय श्रीराम नमस्कार मंडळी मी प्रदीप कुलकर्णी मराठी नवीन वर्षाच्या गुढीपाडव्याच्या आपल्या सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा चैत्र नवरात्रीचा जो काळ आहे म्हणजेच चैत्र शुद्ध प्रतिपदा ते रामनवमी हा काळ देवी आदिशक्ती भगवती मातेच्या सेवेबरोबरच प्रभू रामचंद्राच्या सेवेचा काळ मानला जातो राम रक्षा स्तोत्र अनेक स्तोत्रांपैकीच एक शक्तिशाली स्तोत्र राम स्तोत्रामधील जे महत्वाचे सहा श्लोक आहेत ज्याला रक्षा मंत्र असं म्हटलं जातं गुढीपाडवा ते रामनवमी या दरम्यान संकल्प करून या रक्षा मंत्राचं पठण जर आपण केलं तर आपलं आपल्या कुटुंबाचं घरातील लहान मुलांचं सर्व प्रकारच्या रोगांपासून अपघातांपासून आघातांपासून वाईट शक्तींपासून शत्रूंपासून रक्षण होतं तर या नऊ दिवसांमध्ये या रक्षा मंत्राचं पठण करून राम रक्षा आपल्या घरामध्ये सिद्ध कशी करायची त्याचा विधी काय आहे रक्षा विधी काय आहे हीच माहिती आपण आजच्या व्हिडिओत बघणार आहोत सोबतच व्हिडिओच्या शेवटी रक्षा मंत्र अकरा वेळा पठन केलेला आहे तो ऐकून आपण सोबत पठन जरूर करावं आदिमाया उमादेवीनं म्हणजेच पार्वतीनं भगवान शंकरांना एकदा विचारलं की विष्णू सहस्र नामाचं पुण्य मिळेल असं एक नाम कोणतं तेव्हा भगवान शंकर म्हणजेच महादेव म्हणाले रामम रमेशम भजे भगवान शंकरांनी हे अद्भुत स्तोत्र मग पार्वती मातेला सांगितले पार्वती मातेनं राम स्तोत्र कार्तिकेयला शिकवलं त्यामुळं कार्तिकेयमध्ये अपार सामर्थ्य निर्माण झालं आणि त्यानं तारकासुराचा वध केला भगवान शंकरांनी मग बुध कौशिक ऋषींच्या स्वप्नात येऊन त्यांना या अजरामर स्तोत्राचा प्रसाद दिला राम स्तोत्र म्हणजे एक शक्तिशाली मंत्र आहे प्रत्येक घरात या मंत्राचं या स्तोत्राचं पठन झालंच पाहिजे ज्या घरामध्ये राम रक्षा स्तोत्राचे राम रक्षा मंत्राचे पाठ होतात त्या घरामध्ये नेहमीच शांतता असते सात्विक वातावरण असते आपल्या घरातील सर्व कुटुंबियांचे विशेषतः लहान मुलांचं दृष्टशक्तींपासून आजारांपासून रोगांपासून संरक्षण होण्यासाठी त्यांची बुद्धी कुशाग्र होण्यासाठी गुढीपाडव्याच्या दिवशी आपल्या घरामध्ये राम रक्षा मंत्र सिद्धी अवश्य करावी आपण आता त्याचा पूजाविधी बघणार आहोत गुढी पाडव्याच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं स्वच्छ नवीन वस्त्र घालायचे आपली देवपूजा करून घ्यायची गुढी उभारायची शुद्ध तुपाचा दिवा लावून घ्यायचा गणपती बाप्पा आपली कुलदेवता स्वामी समर्थ महाराजांचं प्रभू रामचंद्राचं स्मरण करायचं आणि त्यानंतर हे स्तोत्र सिद्ध करण्यासाठी त्यांचे आशीर्वाद मागायचे आता आपण संकल्प करायचा उजव्या हातामध्ये एक चमचा पाणी घ्यावं त्यामध्ये हळद कुंकू अक्षता एखादं फूल घ्यायचं मनोमन प्रभू रामचंद्राचं स्मरण करायचं आणि मी माझ्या घराच्या संरक्षणासाठी आपली एखादी इच्छा असेल मनोकामना असेल ती मनोकामना बोलून दाखवावी त्यासाठी मी राम रक्षा मंत्राची सिद्धी माझ्या घरामध्ये करत आहे त्यासाठी मला शक्ती द्यावी माझ्याकडून ही सेवा करून घ्यावी अशी प्रार्थना त्यांना करायची हातातील पाणी तामणामध्ये सोडून द्यायचं आता रक्षा मंत्राचं पठण सुरू करायचं रक्षा मंत्र म्हणजे राम स्तोत्रामधील चार पासून ते नऊ पर्यंत असे जे सहा श्लोक आहेत यांना राम रक्षा मंत्र असं म्हटलं जातं गुढीपाडव्याच्या दिवशी अशा पद्धतीनं संकल्प सोडल्यानंतर गुढीपाडवा ते रामनवमी आपल्याला हा जो रक्षा मंत्र आहे याचं रोज अकरा वेळा पठण करायचं आहे भगवान रामाकडून ज्या योगे आपलं संरक्षण होतं ते स्तोत्र तो मंत्र म्हणजे राम स्तोत्र तर अशा पद्धतीनं आपण गुढीपाडवा ते रामनवमी या दरम्यान या रक्षा मंत्राचं रोज अकरा वेळा पठण करायचं पठण सुरू असताना अगरबत्ती लावावी आपलं पठण झाल्यानंतर अगरबत्तीचा जो अंगारा असतो तो घरातील सर्व सदस्यांच्या कपाळाला लावायचा श्रद्धेनं भक्तीनं प्रेमपूर्वक राम रक्षा मंत्राचं पठण आपण अवश्य करा दुःख दारिद्र्य आजार रोग संकटाचा समूळ नायनाट करणारं असं हे स्तोत्र आहे याचा चमत्कार आपण सर्वांनी एकदा अवश्य बघा पठण सुरू असताना ब्रह्मचर्य पाळणं आवश्यक आहे त्याचप्रमाणे मांसाहार करायचा नाही आपल्या घरामध्ये स्वच्छता ठेवायची आपलं मन शुचिर्भूत ठेवायचं आता आपण रक्षामंत्र म्हणजेच म्हणजे राम रक्षा मंत्र 11 वेळा पठण करूया श्री जे राम जय राम जय जय राम शिरो मे राघव पातु बालम दशरथात्मजह कौसल्येयो दृशोपातु विश्वामित्र प्रिय श्रुती घ्राणं पातु मखत्राता मुखं सौमित्रिवत्सलः जिह्वां विद्यानिधिः पातु कण्ठं भरतवन्दितः स्कन्दो दिव्यायुधप्पातु भुजो भग्नेशकार्मुकः करो सीतापतिः पातु हृदयं जामदग्निजित मध्यं पातु खरध्वंसी नाभिं जाम्वद अश्रयः सुग्रीवेशकटिपातु शक्तिनी हनुमत्प्रभुः ऊरु रघुत्तमः पातु रक्षः कुलविनाशकृत जानुनी सेतुकृत्पातु जङ्घे दशमुखान्तकः पादो विभीषणश्रितः पातु रामोऽखिलम्ब शिरो मे राघव पातु बालं दशरथात्मजः कौसल्येयो दृशो पातु विश्वामित्रप्रियश्रुतिः घ्राणं पातु मखत्राता मुखं सौमित्रिवत्सलः जिह्वां विद्यानिधि पातु कण्ठं भरतवन्दितः स्कन्दो दिव्यायुधप्पातु भुजो भग्नेशकार्मुकः करो सीतापतिपातु हृदयं जामदग्निजित मध्यम पातु, जामद पातु खरध्वंसी नाभिं जाम्वदश्रयः सुग्रीवेशकटिपातु शक्तिनी हनुमत्प्रभुः ऊरु रघुत्तमः रक्ष रक्षः कुलविनाशकृत जानुनी सेतुकृत्पातु जङ्घे दशमुखान्तकः पादो विभीषणश्रिदः रामो पातु रामोऽखिलम्ब शिरो मे राघवः पातु बालं दशरथात्मजः कौसल्येयो दृशो पातु विश्वामित्रप्रियश्रुतिः घ्राणं पातु मखत्राता मुखं सौमित्रिवत्सलः जिह्वां विद्यानिधि पातु कण्ठं भरतवन्दितः स्कन्दो दिव्यायुधपातु भुजो भग्नेशकार्मुकः करो सीतापतिः पातु हृदयं जामदग्निजित मध्यं पातु खरध्वंसी नाभिं जाम्वदश्रयः सुग्रीवेशकटिपातु शक्तिनी हनुमत्प्रभुः उरुरघुत्तमः पातु रक्षः कुलविनाशकृत जानुनी सेतुकृत् पातु जङ्घे दशमुखान्तकः पादो विभीषणश्रितः पातु रामोऽखिलम् शिरो मे राघवः पातु बालं दशरथात्मजः कौसल्येयोदृशो पातु विश्वामित्रप्रियश्रुतिः घ्राणं पातु मखत्राता मुखं सौमित्रिवत्सलः जिह्वां विद्यानिधिः पातु कण्ठं भरतवन्दितः स्कन्दो दिव्यायुधप्पातु भुजो भग्नेशकार्मुकः करो सीतापतिः पातु हृदयं जामदग्निजित मध्यं पातु खरध्वंसी नाभिं जाम्वद अश्रयः सुग्रीवेशकटिपातु शक्तिनी हनुमत्प्रभुः ऊरु रघुत्तमः पातु, पातु। रक्षः कुलविनाशकृत जानुनी सेतुकृत्पातु जङ्घे दशमुखान्तकः पादो विभीषणश्रितः रामो पातु रामोऽखिलम् शिरो मे पातु बालं दशरथात्मजः कौसल्येयो दृशो पातु विश्वामित्रप्रियश्रुतिः घ्राणं पातु मखत्राता मुखं सौमित्रिवत्सलः जिह्वां विद्यानिधि पातु कण्ठं भरतवन्दितः स्कन्दो दिव्यायुधः पातु भुजो भग्नेशकार्मुकः करो सीतापतिः पातु हृदयं जामदग्निजित मध्यं पातु खरध्वंसी नाभिं जाम्वदश्रयः सुग्रीवेशकटिपातु शक्तिनी हनुमत्प्रभुः ऊरु रघुत्तमः पातु, पातु। जानुनी जङ्घे दशमुखान्तकः पादो विभीषणश्रिदः रामो पातु रामोऽखिलम्ब शिरो मे राघवः पातु बालं दशरथात्मजः कौसल्येयो दृशो पातु विश्वामित्रप्रियश्रुतिः घ्राणं पातु मखत्राता मुखं सौमित्रिवत्सलः जिह्वां विद्यानिधि पातु कण्ठं भरतवन्दितः स्कन्दो दिव्यायुधपातु भुजो भग्नेशकार्मुकः करो सीतापतिः पातु हृदयं जामदग्निजित मध्यं पातु खरध्वंसी नाभिं जाम्वदश्रयः सुग्रीवेशकटिपातु शक्तिनी हनुमत्प्रभुः उरुरघुत्तमः पातु रक्षः कुलविनाशकृत जानुनी सेतुकृत् पातु जङ्घे दशमुखान्तकः पादो विभीषणश्रिदः पातु शिरोमे शिरो मे राघवः पातु बालं दशरथात्मजः कौसल्येयोदृशो पातु विश्वामित्रप्रियश्रुतिः घ्राणं पातु मखत्राता मुखं सौमित्रिवत्सलः जिह्वां विद्यानिधिः पातु कण्ठं भरतवन्दितः स्कन्दो दिव्यायुधप्पातु भुजो भग्नेशकार्मुकः करो सीतापतिः पातु हृदयं जामदग्निजित मध्यं पातु खरध्वंसी नाभिं जाम्बद अश्रयः सुग्रीवेषकटि पातु शक्तिनी हनुमत्प्रभुः ऊरु रघुत्तमः पातु रक्षः कुलविनाशकृत जानुनी सेतुकृत्पातु जङ्घे दशमुखान्तकः पादो विभीषणश्रितः रामो पातु रामोऽखिलम्ब शिरो मे राघव पातु बालं दशरथात्मजः कौसल्येयो दृशो पातु विश्वामित्रप्रियश्रुतिः घ्राणं पातु मखत्राता मुखं सौमित्रिवत्सलः जिह्वां विद्यानिधि पातु कण्ठं भरतवन्दितः स्कन्दो दिव्यायुधः पातु भुजो भग्नेशकार्मुकः करो सीतापतिपातु हृदयं जामदग्निजित मध्यं पातु खरध्वंसी नाभिं जाम्वदश्रयः सुग्रीवेषकटिपातु शक्तिनी हनुमत्प्रभुः ऊरु रघुत्तमः पातु, पातु। रक्षः जानुनी जङ्घे दशमुखान्तकः पादो विभीषणश्रिदः रामो पातु रामोऽखिलम्ब शिरो मे राघवः पातु बालं दशरथात्मजः कौसल्येयो दृशो पातु विश्वामित्रप्रियश्रुतिः घ्राणं पातु मखत्राता मुखं सौमित्रिवत्सलः जिह्वां विद्यानिधि पातु कण्ठं भरतवन्दितः स्कन्दो दिव्यायुधपातु भुजो भग्नेशकार्मुकः करो सीतापतिः पातु हृदयं जामदग्निजित मध्यं पातु खरध्वंसी नाभिं जाम्वदश्रयः सुग्रीवेशकटिपातु शक्तिनी हनुमत्प्रभुः उरुरघुत्तमः पातु रक्षः कुलविनाशकृत जानुनी सेतुकृत् पातु जङ्घे दशमुखान्तकः पादो विभीषणश्रिदः पातु शिरोमे शिरो मे राघवः पातु बालं दशरथात्मजः कौसल्येयोदृशो पातु विश्वामित्रप्रियश्रुतिः घ्राणं पातु मखत्राता मुखं सौमित्रिवत्सलः जिह्वां विद्यानिधिः पातु कण्ठं भरतवन्दितः स्कन्दो दिव्यायुधप्पातु भुजो भग्नेशकार्मुकः करो सीतापतिः पातु हृदयं जामदग्निजित मध्यं पातु खरध्वंसी नाभिं जाम्बद अश्रयः सुग्रीवेषकटिपातु शक्तिनी हनुमत्प्रभुः ऊरु रघुत्तमः पातु रक्षः कुलविनाशकृत जानुनी सेतुकृत्पातु जङ्घे दशमुखान्तकः पादो विभीषणश्रितः पातु रामोऽखिलम्ब शिरो मे पातु बालं दशरथात्मजः कौसल्येयो दृशो पातु विश्वामित्रप्रियश्रुतिः घ्राणं पातु मखत्राता मुखं सौमित्रिवत्सलः जिह्वां विद्यानिधि पातु कण्ठं भरतवन्दितः स्कन्दो दिव्यायुधः पातु भुजो भग्नेशकार्मुकः करो सीतापतिपातु हृदयं जामदग्निजित मध्यम पातु, जामद पातु खरध्वंसी नाभिं जाम्वदश्रयः सुग्रीवेषकटिपातु शक्तिनी हनुमत्प्रभुः ऊरुरघुत्तमः पातु, हनुमत पातु रक्षः कुलविनाशकृत जानुनी सेतुकृत्पातु जङ्घे दशमुखान्तकः पादो विभीषनश्रितः पातु रामोऽखिलम् वपुः